कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। नगर परिषदेकडून पाईपलाईनसाठी रस्ता खणण्यात आला, मात्र पावसापूर्वी दक्षता न घेतल्यानं नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे। मुख्य म्हणजे तहसीलदार यांच्या शासकीय निवासस्थानासमोरच हा प्रकार घडलाय। नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास होत असून चिखल तुडवावा लागत आहे। त्यात गाड्या देखील जराद रुतत आहेत। याबाबत तेथील नागरिक राजू धारपवार यांनी नाराजी व्यक्त करत तात्काळ हा रस्ता सुरळीत करण्यात यावा अशी मागणी केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।